इथे असलेले प्रत्येक जण हे कायम दुसऱ्यासाठी, दुसऱ्याच्या मदतीसाठी धावून जाणारे हे सगळे संस्कार या शिवसैनिकांवरती आहेत. आणि त्याच भावनेतून तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःची काळजी घेत असताना ज्या जे शब्द आपण उमेदवार म्हणून दिलेले आहेत ते शब्द या मतदारांनी विश्वास दिल्यानंतर आपल्याला त्यांना तोही विश्वास द्यायचा आहे की आम्ही तुम्हाला जे जे सांगितलं ते 100% पूर्ण करू, कारण जे बोलतो ते करून दाखवतो, ही आपल्या या शिवसेनेची संस्कृती आहे. त्याहीपेक्षा मला हेच म्हणायचं आहे की जसं ताई म्हणाल्या की तुम्ही खूप उशीर केला असं त्यांना वाटतं आणि घराघरातली ती प्रतिक्रिया आहे. पण आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जो तुम्ही उल्लेख केला, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, संपूर्ण हिंदुस्थानामध्ये देशभर हे नाव असं आहे. अत्यंत आदराने अशासाठी लोकांनी प्रेम केलं, कारण जे बोलले ते करून दाखवलं. आणि मग ते करत असताना आपण जर बघितलं तर वंदनीय आदरणीय आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांची शिकवण, यांचे विचार कायम लोकांसाठी जे शक्य आहे ते बोला आणि एकदा बोललो की 100% केलं पाहिजे.